कोकण 7 लाईव्ह मध्ये मी नागेश दुकंडे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे। आज आपल्या सोबत आहे चित्रगती हा कार्यक्रम, जी ठाकर समाजाची लोककला आहे चित्रगती। त्या लोककलेत कुठेतरी ती लोप पावत आहे। तर ती कथा आज आपल्या समोर एक नव्या रंगात नव्या रूपात ती परंपरा जोपासलेली आहे। असा एक अवलिया आपल्या सोबत आहे। त्या कलेविषयी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया, कशा प्रकारची कला आहे, काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया। तर आपल्या सोबत आता अभिषेक दुकंडे आहे। अभिषेक, काय सांगशील या चित्रगती ह्यो जा काय प्रकार असा, तर त्याविषयी आमच्या दर्शकांना तू काय सांगशील की ही जी सिंधुदुर्गातील कुडाळ गावातील पिंगुळी गावातील ही जी कला असा ती काहीतरी लोप पावत चाललेली आहे असं तुला वाटतं की काय? तर अभिषेक, तू काय सांगशील या चित्रगती विषयी? चित्रगती ही लोककला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात पिंगुळी नावाचा एक छोटासा गाव आहे। तर त्या गावात ठाकर आदिवासी जमात, तर त्या आदिवासी जमातीतर्फे 350 ते 400 वर्षापूर्वीपासून ह्यो कला प्रकार सादर केला जाता। आता 350 ते 400 वर्ष जर आपण पूर्वीच्या काळात गेलो तर आपण सरळ सरळ जातो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात। आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरपासून ही कला थै सादर केली जात होती। भटके विमुक्त अशी ही जाती असा इकडनं तिकडे एका गावातून दुसऱ्या गावात अशी फिरत राहायची आणि आपल्याकडे जी काही कला ती लोकांसमोर सादर करून त्याच्यातून ते उदरनिर्वाह करायचे। म्हणजे काय की कला सादर करून दाखवणं आणि त्याच्यातून लोक त्यांना धान्य वगैरे देणार, अशा पद्धतीचा ह्यो खेळ चालायचो। आणि एक दिवशी ही लोककला सादर करत असतेवेळी राजांच्या सैनिकांनी म्हणा, आपल्या मावळ्यांनी किंवा राजांनी त्यांना बघितल्याने आणि ही कला आपल्यासाठी कशी काय सादर करून घेतली जाईल याचा विचार त्यांच्या डोक्यात दिला। आणि मग त्यांनी काय केलं की हे जे भटकणारे आदिवासी लोक होते, हे कला सादर करणारे लोक होते, तर त्यांना बोलावून त्यांनी गाव वाटून दिल्याने, मंदिरा वाटून दिल्याने आणि त्यांना सांगितल्याने की तुम्ही या गावात या लोककलेचं सादरीकरण करायचं, या मंदिरांमध्ये तुम्ही या लोककलांचं सादरीकरण करायचं। आणि ते सादरीकरण झाल्याच्या नंतर मग लोकांच्या घरोघरी फिरायचं आणि लोक तुमका धान्य त्यांच्याकडे जे काय पिकलं असं त्या वर्षामध्ये किंवा फळं जी काही इली असतील, जसं आपल्याकडे आंबा काजू आहे, तर त्यानुसार जे काही असेल तर ते तुम्हाला लोक त्याच्या बदल्यात देतील। अशा प्रकारे हा राजाश्रय या लोकांना दिला गेला होता। त्यांना गावं वाटून दिली गेली होती, त्यांना मंदिरं वाटून दिली गेली होती आणि लोकही राजाचा शब्द प्रमाण मानून मग या कलाकारांना मदत म्हणून किंवा त्याच्या बदल्यात म्हणून धान्य वगैरे द्यायचे। या नुसता एवढ्यापर्यंत थांबला नाही होता। राजांनी डोक्या काय लावल्या नाही होता तर की ही लोककला ज्यावेळी राजाच्या मंदिरात, राजाच्या दरबारात ज्यावेळी सादर केली जायची त्यावेळी फक्त ती लोककला म्हणून सादर नाही व्हायची, तर गावागावात गुप्तहेरगिरी करणारे हे लोक म्हणून ते पुढे नावारूपास येते। कसे काय की मुघल सैनिक जर काय खायच्या गावात जर काही कारवाई करणार असतात, मुघल सैनिक जर काही खायच्या गावात नवीन नियम आणणार असतात किंवा त्या गावातले लोक आपल्या राजाविषयी काय बोलतात, आपल्या सत्तेविषयी काय बोलतात ह्याच्याविषयीची बातमी, ह्याच्याविषयीची माहिती हे लोककला प्रकार, या लोककला प्रकारातून हे लोककलाकार रामायण महाभारताच्या कथेतून राजापर्यंत पोहोचवायचे। कसे पोहोचवायचे? आता मुघल सैनिक सुद्धा शिवाजी महाराजांच्या त्या दरबारात हजर असायचे, मग त्यांना कळायचं नाही काय? नाही कळायचं। त्याचं कारण, मुख्य कारण म्हणजे ह्या आदिवासी लोककलाकारांची असणारी भाषा। तर ती भाषा एक वेगळ्या पद्धतीची असा आणि त्याच्यामुळे ती भाषा समजणारे काही मावळे होते, काही जाणकार लोक होते, त्यांना ती भाषा समजायची, त्यांना ती कोड लँग्वेज समजायची की लोक राजाविषयी काय बोलतात, छत्रपती महाराजांविषयी काय बोलतात, लोक आपल्या जे काय आपण नियम बसवले त्याच्याविषयी काय बोलतात। तर ती माहिती या लोककलेतून राजापर्यंत पोहोचवली जायची आणि अशा प्रकारे राजात बळ मिळायचा की आपण कशा पद्धतीने राज्य करू व्हाया। तर अशासाठी याचा उपयोग केला जायचा। काळ बदलत गेलो, शिक्षण बदलत गेला, त्यानुसार झाला काय की नवीन नवीन शिक्षण व्यवस्था येत गेली। या ठाकर आदिवासी लोककलाकारांचे सुद्धा जे मुलं ते शिक्षण घेत गेली आणि शिक्षण घेतल्यामुळे त्यांना या कलेत रस रवलो नाही असं म्हणूयात किंवा
असं झालं की राजाश्रय गेलो, राजा छत्रपती शिवाजी महाराज जसे गेले तसं मग हे लोककलाकार ही लोककला सादर करू लागले. आणि ज्यावेळी प्रथेप्रमाणे गावागावात लोकांच्या दारात हिंडोक लागले की बाबा आम्ही आता कला सादर केली तर तुम्ही आमका काहीतरी देवा, तर लोककलाकार काय म्हणायचे की नाही नाही बाबा, आमच्याकडला धान्य संपला, यावर्षी काही पिकला नाही, काही दिलेलं नाही, तू पुढच्या दारात जा. तर अशा प्रकारची वागणूक या लोककलाकारांना मिळू लागली. त्याच्यामुळे झाला काय, त्यांना एक असं वाटू लागलं, अपमान केल्यासारखं त्यांना तो वाटू लागलो की काय आपण लोकांच्या घरी जाताव खरे प्रथेप्रमाणे, पण आता काय लोक देऊ मागत नाही. त्याच्यामुळे त्यांना तर नकोसं वाटायचं. हीच त्यांचे जे विचार लोककलाकारांचे ते त्यांच्या मुलांमध्ये झिरपले. आणि त्यांनी शिक्षण घेतलं असल्या कारणाने आपण ही अशी भीकमागी कला का करायची असं त्यांना वाटू लागलं. आणि मग आपण आता चांगलं शिक्षण घेतलं, असं चांगल्या मुद्द्यावर आपण जरा काम करू गोया असं त्यांना वाटू लागला. म्हणून या एक दुसरा कारण असा की ही लोककला आता लोप होण्याच्या मार्गावर असा, संपुष्टात येण्याच्या मार्गावर असा. आता काही जण त्यातले इंजिनियर झाले, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्याने, काही जण शिक्षक झाले, ते मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन शिक्षक म्हणून नोकरी करतात. लोककला सादर करणं हे आता काहीतरी जरा बाजू ठेवलेला असं. ही लोककला जर आता आपल्याला बघू भेटली तर नवरात्री त्यांना जी देवळा वाटून दिलेली असते, त्यांना जे गाव वाटून दिलेली असतात, त्या गावांमध्ये त्या देवळांमध्ये 9 दिवस मजगे आणि गंगावणे हे 2 फॅमिली माझ्या बघण्यात इलेले असतात. तर ते ही लोककला त्या त्या देवळांमध्ये जाऊन सादर करतात आणि प्रथा त्यांनी ती चालू ठेवलेली असतात. पण त्याचा मोठा रूप होता त्या काहीतरी आता आपल्याला बघू मिळत नाही, त्या नष्ट होण्याच्या मार्गावर असतात. पण तुका असं वाटतं की बाबा ही कला खैसून तरी आपण जोपासू होईल, या तुका खैसून वाटा सुरुवात झाली? मी नाटकाचं शिक्षण घेण्यासाठी पुण्यात गेले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात ललित कला केंद्र नावाचा एक डिपार्टमेंट असा. तर थंय मी 12वीच्या नंतर शिक्षण घेऊ गेले. थंय जरा वेगळ्या प्रकारे शिक्षण दिलं जातं. म्हणजे सेकंड इयरला आमच्या एक आपणच काहीतरी संहिता लिहायची, नाटक लिहायचं आणि त्या आपणच दिग्दर्शित करायचे तिथल्या मुलांना घेऊन, आपले जे विद्यार्थी मित्र असतील त्यांना घेऊन. तर अशा पद्धतीचा एक दुसऱ्या वर्षात आमका परीक्षा असतात आणि त्याच्यावरच आमका गुण दिले जातात, मार्क दिले जातात. तिसऱ्या वर्षात आमका परीक्षा होती की तुम्ही स्वतःचा काहीतरी सादरीकरण करून दाखवायचं. तर त्यावेळी असं झालं की आमचे जे एचओडी डॉक्टर प्रवीण भोळे, तर त्यांनी माका बोलावल्याने आणि सांगितल्याने की बाबा तू तुमच्या सिंधुदुर्गात अशा प्रकारची एक लोककला चालतात, तर त्याच्याविषयीची माहिती घ्या आणि तुका जर काही करू गेला तर कर तसा. माका गाणं येत होता, मी थोडंफार दशावतार करत होतोय, तर ही त्यांना माहिती होती. आणि या लोककलेत काय चालतं नेमक्या ताच वया होता की जरासा अभिनय आणि जरासा गाणं. त्याच्यामुळे त्यांनी कदाचित माका त्याचा रेफरन्स दिलेला नव्हता. तोपर्यंत माका चित्रकथेविषयी काहीच माहिती नाही होतं. अगदी आपल्या सिंधुदुर्गात सुद्धा बऱ्याच जणांना याच्याविषयी माहिती नाही असं म्हटलं तरी चालेल. तर त्यांनी ज्यावेळी माहिती दिली त्यावेळी मी नवरात्री त्यांची कॉन्टॅक्ट नंबर घेऊन, मजगेंका कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांच्याशी संपर्क साधून मी नवरात्रीत पिंगुळी दिलंय. त्यांच्यासोबत जाऊन ती चित्रकथी काय ही त्या देवळात जाऊन त्याचं सादरीकरण बघितलंय. माझ्या मित्रांना सुद्धा मी बोलवले होते, कारण चित्र काढणं हा माझा अंग नाही. मी फक्त गाणं म्हणू शकतोय किंवा मग अभिनय करू शकतोय. तर चित्र काढू माका कोणतरी मित्र मदतीला लागला होता, तर मी माझ्या मित्राला बोलवले आणि मग आम्ही दोघांनी मिळून ती कला काय कशा प्रकारे सादर केली जातात, त्यातला नेमका महत्वाचा अंग कुठला, बाजू कसे कसे काय किती होत, तर ते आम्ही समजून घेतले आणि त्यांच्याशी डिस्कशन करून त्याच्याविषयी अधिक माहिती घेतली. त्यावेळी आमका त्याच्यावर रस येतो, कारण सिंधुदुर्गात बघितलं असतं 2 टप्पे पडतात. नॉर्थ म्हणजे साधारण आपल्या वैभववाडी खारेपाटणपासून ते कणकवलीपर्यंत गेलं तर आपल्याकडे भजन डबलबारी हे जास्त चालतात आणि कणकवलीपासून जर वेंगुर्ल्याच्या साठी जर खाली गेलो आपण तर दशावतार जास्त चालतात. तर आमच्या इकडे जास्त करून भजनाचा माध्यम जास्त सादर होत असल्या कारणाने गायन ही जमेची माझी बाजू होती. त्या पद्धतीत अभिनय तेवढं नाही होतो, पण मग ह्याच्यात तेवढं अभिनय लागत नाही ह्या पण दिसून येईल. महत्वाचा गायन जर असला, काव्यात्मकता असली, नरेशन करण्याचा भाग जर आपल्याकडे जास्त करून मजबूत असलो
तर ही लोककला आपण सादर करू शकतो. या माका त्या सादरीकरणात कळालं आणि पर्सनल प्रेझेंटेशनसाठी परीक्षेसाठी मी ह्या करू शकते असं मला कळून येईल त्यावेळी. पण आता मला सांग की सगळ्यात अगोदर तुका ही खंयची तरी प्रेरणा मिळाली, ती प्रेरणा तुका देणारा कोण ठरला बाबा ह्या कलेत मागा जाऊचा, चित्रकली कला ही कधी ही कुठेतरी आपल्याला सांगायची असा, त्या प्रेरणा देणारा तुझं कोण आहे? आता तसं बघितलंस तर टप्प्याटप्प्यावर प्रेरणा देणारे बदलत गेले म्हणण्यापेक्षा ऍड होत गेले, अजून अधिक वाढत गेले. म्हणजे चित्रकथेविषयी जर म्हणालास तर पहिल्यांदा मला आमचे प्राध्यापक डॉक्टर प्रवीण गोळे यांनी माहिती दिली, तर ते माझे अजून एक प्रेरणास्थान म्हणू लागते. त्याच्यानंतर मी कॉन्टॅक्ट केलंय गणपत मजगे यांका, तर त्यांना मी त्यांची भेट घेतलंय, त्यांच्याकडनं माहिती घेतलंय, त्यांनी व्यवस्थित मला माहिती दिली. ते ज्या प्रकारे नरेशन करतात, ते ज्या प्रकारे आजूबाजूचे संदर्भ लोकांचे समाजाचे लोकांना देतात, तर ती माहिती कशी आपण पोहोचवावी, तर ते माझे प्रेरणास्थान म्हणावं. ही चित्रकथी पुढे घेऊन जाण्यासाठी आमच्याच बॅचचे काही एक दोघे जण मित्र होते, तर त्यांनी माका या चित्रकथीमध्ये अजून कशा पद्धतीने आपण वेगवेगळी माहिती देऊ शकता, तर ते विनायक कोळवणकर आणि केतन जाधव, तर त्यांनी मदत केल्याने, तर ते मला प्रेरणास्थान म्हणूचे लागतील की एक वेगळा रूप आपण कसा देऊ शकतो. कारण या चित्रकथीमध्ये फक्त रामायण आणि महाभारत हेच गोष्टी आतापर्यंत जास्त करून प्रेझेंट होत होते, पण आपण वेगळा काय दाखवू शकतो, तर त्यांनी मला माहिती दिल्याने आणि मग ही चित्रकथी नावारूपात येता आता आणि पुढे अजून मोठा रूप घेतात. आजपर्यंत तू खय हे कार्यक्रम सादर केलं की बाबा ह्या भारतात किंवा ह्या आपल्या महाराष्ट्रात खय सादर केलं, ते जरा आमच्या दर्शकांना सांगशील? नक्कीच. 2017 साली जो पहिला प्रयोग मी माझ्या कॉलेजमध्ये माझ्या परीक्षेसाठी केले होते, त्यावेळी ह्याचा स्वरूप जवळजवळ 25 मिनिटाचाच होता. पण असं झालं की आता पास आउट होऊन आम्ही करायचा काय, तर त्यावेळी आम्ही 2-3 जण एकत्र येलो आणि असं ठरलं की दौरो करूया. त्यात प्रामुख्याने विनायक कोळवणकर आणि केतन जाधव हे दोघे जण होते, ज्यांनी थिएटर फ्लेमिंगो नावाची नाटकाची एक संस्था काढली आणि त्याच्यातून असा ठरला की एक दौरो करायचं. जे काय आपण छोटे मोठे प्रेझेंटेशन केले ते प्रयोग घेऊन एक स्कॉर्पिओ घेऊन आम्ही महाराष्ट्राचा दौरो केलो. त्यामध्ये पुण्यापासून सुरुवात केली. पुण्यात महाराष्ट्र कलोपासक नाही, पुण्यातल्या एका थिएटरमध्ये आम्ही सादरीकरण मे महिन्यात केला आणि तिथून मग आम्ही इचलकरंजी, कोल्हापूर आणि मग जालना, नांदेड, औरंगाबाद, कणकवली आणि गोवा असं तो एक आम्ही रूट ठरवून घेतलो आणि मग थंय आम्ही ती सादरीकरणा केली. पहिल्यांदा सुरुवातीच्या दौऱ्यात वेगवेगळ्या लोकांसमोर या चित्रकथेचा आम्ही सादरीकरण केला होता त्यावेळी आणि लोकांचे प्रतिसाद सुद्धा बघितले होते. त्यावेळी मी खूपच नवखो होतो ह्याच्यात आणि म्हणजे लोकांचे प्रतिसाद वेगवेगळ्या पद्धतीने येत होते, कारण आम्ही एकाच वेळी गावात सुद्धा सादरीकरण करत होतो आणि एकाच वेळी शहरात मोठ्या थिएटरमध्ये सुद्धा सादरीकरण करत होतो. गावच्या ठिकाणी जालन्यात आमच्या मित्राच्या घरी आम्ही अगदी अंगणात बसून सादरीकरण याचं केलं होतं, जे की आम्हाला अपेक्षित नव्हतं की अशा ठिकाणी आम्ही सादरीकरण करू म्हणून. 2017 साली मे महिन्यात आम्ही पुण्यात ह्याचा पहिला शो केलं होतं. परीक्षेसाठी पहिल्यांदा प्रयोग केल्याच्या नंतर आम्ही थिएटर फ्लेमिंगो या नाट्यसंस्थेच्या मार्फत महाराष्ट्र दौरो करूचं ठरवलं. तर विनायक कोळवणकर आणि केतन जाधव या दोघांच्या संकल्पनेतनं जन्मा गेलेली थिएटर फ्लेमिंगो ही संस्था असा. तर यातनं आम्ही ठरवलं काय की आपले जे काही थोडे छोटे प्रयोग असतात तर ते घेऊन महाराष्ट्रातलं दौरो करायचो. मग पुण्यातनं सुरुवात झाली, ते का कोल्हापुरात गेला, इचलकरंजीत गेला, त्याच्यानंतर मग जालना, नांदेड, औरंगाबाद, मग कणकवली आणि मग गोवा असं तो दौरो करत असताना ह्याचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांसमोर प्रयोग झाले.
एकाच ठिकाणी प्रयोग झाले नाही, म्हणजे फक्त थिएटरमध्येच प्रयोग झाले नाही, तर काही काही ठिकाणी लोकांच्या अंगणात सुद्धा, घरातल्या अंगणात सुद्धा प्रयोग झाले. गावकरी आणि शहरी लोक अशा वेगवेगळ्या लोकांसमोर आम्ही त्या प्रवासात प्रयोग करत होतो आणि त्यांच्याशी इंटरॅक्ट होत होतो. त्याच्यानंतर मग आम्ही एका वेगळा रूट दिला की आता एवढं एक दौरो करून आम्ही थांबलो, आता पुढे काय करायचं हे पुन्हा प्रश्न होतो की आपल्या कोण इंडस्ट्रीत तर लगेच काम देणार नाही की बाबा तू पास आउट झालंस नाटक क्षेत्रात ना, शिक्षण घेतलंस, मग ये तुका आम्ही लीड रोल देतो किंवा साईड रोल देतो, असं कोण आपल्या इंडस्ट्रीत लगेच काम देणार नाही. आपलं काम आपणच निर्माण करू पाहिजे. तर अशा प्रेरणेतनं मग पुन्हा नवीन कन्सेप्ट आम्ही जन्मात घातली की नाटक तुमच्या दारी, म्हणजे काय की आमचे छोटे छोटे परफॉर्मन्स ते आम्ही तुमच्या घराकडे येऊन सादर करणार. ह्याच्यातनं झाला काय की आम्ही वेगवेगळ्या लोकांशी इंटरॅक्ट होत होतो, पुन्हा त्यांच्या घरी जाऊन परफॉर्मन्स करत होतो. जे लोक थिएटरमध्ये जायत नव्हते तर त्यांच्या घरी जाऊन आम्ही सादरीकरण करत होतो, ते काही वेगळं अनुभव देत होतो. तर मुंबईत विनायकने अशी हे केलं, नवीन विचार जन्मात घातल्यान की तुम्ही हॅट कलेक्शनच्या बेसिसवर सुद्धा आमका तुमच्या घरी बोलावू शकता, आम्ही येऊ शकतो, आम्ही सादरीकरण करू शकतो. तर या संकल्पनेतना सुद्धा आम्ही मुंबई सारख्या सिटीमध्ये खूप प्रयोग केले ह्याचे. त्याच्यानंतर मग असं झालं मला की ह्या एवढ्यावरच सीमित राहता कामा नाही, कारण मी आता जो या चित्रकथेच्या मार्फत जो विषय सादर करतोय तर तो जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहणाऱ्या लोकांसमोर सादर होऊ शकतं ह्याची मला जाणीव झाली. आणि मग असं झालं की आपण प्रवास करूचो मला आवड असल्या कारणाने मग मी या चित्रकथेत घेऊन प्रवास करूचो विचार केला. चित्रकथेचा एक प्लस पॉइंट असा की ह्याच्यासाठी खूप मोठं संच लागता, खूप मोठं सेट लागता, लाईट लागता, असा काय गरज नाही. त्यामुळे कोणत्याही काळात खयच्या लोकांसमोर ह्याचं सादरीकरण केलं जाऊ शकतं. भाषेचा थोडाफार लिमिट असला तरी तितक्या काय वावग्या ठरत नाही. त्यामुळे गेल्या वर्षी म्हणजे 2 वर्षापूर्वी मी मे महिन्यात सिक्कीमला गेलो होतो, थंय ह्याचं सादरीकरण केलंय. त्याच्यानंतर ती प्रवासात माका एक अजून गोडी निर्माण झाली की होय आपण वेगळ्या प्रकारे काहीतरी करू शकतो. म्हणून मग राजस्थान, गुजरात, गेल्या डिसेंबर महिन्यात केरळमध्ये आणि आताच्या दिवाळीच्या सुट्टीत उज्जैन, भोपाळ, इंदोर अशा ठिकाणी या चित्रकथेचा प्रवास दौरो मी केले, जिथे मी एकटोच चित्रकथेची बॅग घेऊन जायचंय. जे कोण थिएटर समजणारे लोक असायचे तर त्यांच्या समोर जाऊन प्रेझेंट करायचंय, इंटरॅक्ट करायचंय, कोलॅबरेशन काय करता येऊ शकता काय आपल्याक, तर तशा प्रकारची चर्चा करायची आणि चित्रकथेचा प्रसार कसं होईल याच्याकडे पण लक्ष द्यायचंय. पण आता मला सांग की ह्यो जो प्रकार ह्यो तू तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवतो, हे तुका कसो प्रतिसाद मिळता लोकांचो? आता कसं होता, शहरात एक व्यवस्था बऱ्यापैकी सेट झालेली असता, नाटकाच्या बाबतीतली म्हणूयात किंवा इतर कुठल्याही बाबतीतली म्हणूयात. तर त्यांना आता कळत असतं थिएटर म्हणजे काय. गावातल्या लोकांना कळत नाही असं मी म्हणत नाही, पण थिएटर बघू येणारे एक पर्टिक्युलर संच असतं शहरातलं. थंय व्यक्त होताना माका तेवढा काय म्हणजे वेगळा हा वाटत नाही. पण गावच्या ठिकाणी सादर करत असताना माका अभ्यास करूचं लागतं की आता मी गावात सादर करणार तर गावच्या लोकांची मेंटॅलिटी काय आहे, त्या गावची आर्थिक परिस्थिती काय आहे, सामाजिक परिस्थिती काय आहे, राजकीय पक्ष खयचो थंय सक्रिय, ह्याच्याकडे सुद्धा मला लक्ष देऊन मग चित्रकथी सादर करूची लागतं, जेणेकरून त्या लोकांना ती अजून जवळून समजत, तो विषय अजून जवळून समजत आणि त्यांना एक वेगळी कला काहीतरी सादर झाली असं वाटणार नाही. याच्यासाठी जरा मेंटॅलिटीचा अभ्यास करूचं लागतं. आता ह्या आपल्या समोर ह्या वाद्या त्याविषयी तू काय सांगशील? आता चित्रकथी या लोककला प्रकारात तसा बघितलं असतं विणा घेतली जातं, जे मोठं भोपळं असतं आणि हाईटने तर मोठं असतं. पण माका दरवेळी ट्रॅव्हलिंग करताना तेवढा घेऊन ट्रॅव्हल करणं शक्य होत नाही.
तर आपल्या सोयीनुसार काय हलक्या असा किंवा आपण काय वापरू शकतो त्याच्यासाठी मी पहिल्यांदा एकतारी वापरायची, छोटी असायची, राजस्थानी म्हणून राजस्थानी एकतारी. आणि आता ही माका एका मित्राने गिफ्ट दिलं ना, एका बाऊल बोलतात. पश्चिम बंगालमध्ये बाऊल कम्युनिटी आहे, तर ती या वाद्य वापरता. या सुद्धा खूप मोठा असता आकारान, पण प्रवासाच्या माका प्रवास करताना काय उपयुक्त होईल, तर त्याच्यासाठी या बाऊल वाद्य मी वापरतोय. आणि आता आपल्या सोबत हे काही पॅम्पलेट आहेत, त्याच्याविषयी काय सांगशील? चित्रकथेमध्ये मुख्य अंग या चित्रांचा. ह्याच्याशिवाय चित्रकथी कंप्लीट होऊ शकत नाही. म्हणजे नॅरेशन माझा किंवा गाणी किंवा काव्यात्मकता ह्यो एक भाग झालो, पण मुख्य अंग चित्र म्हणू शकतो, ज्याच्याद्वारे आपल्या स्टोरी लोकांपर्यंत आपण पोहोचवू शकतो. म्हणजे केरळ सारख्या भागात मी ज्यावेळी माझं सादरीकरण करीत होतोय, तर त्यावेळी तिथली लँग्वेज माका तेवढी काय म्हणजे येतच नाही होती. माझी सुद्धा लँग्वेज त्यांना काही कळत नव्हती. मुख्यत्वे करून मी हिंदीतनच सादरीकरण करायचे ते. तर चित्रांच्या माध्यमातून थोडाफार का होईना त्यांना काय नाही काय कळत होतं की नेमकी काय स्टोरी काय चालली. हळू मध्ये मध्ये मी इंग्लिश मधून सांगायचं. तर चित्रांमुळे माका सगळं सोप्या गेला. ह्या आता चित्र काय निर्देश देतात? चित्रकथेच्या या माझ्या विषयासाठी ह्या चित्र असा गणपती आणि हनुमानाचा. संत रामदास स्वामींनी एक अभंग लिहून ठेवलेले की गणपती आणि हनुमान यांच्यामध्ये भांडण लागतं, आणि त्या भांडण कशा स्वरूपाचा आणि त्याच्यातून आपण काय बोध घेऊ पाहिजे. बरोबर. तर अशा पद्धतीचं त्या गाणं, त्या गाण्यावरती अभंग, त्या अभंगावरती तो आता तू थोड्या प्रमाणात आमच्या दर्शकांना पण ऐकून दाखवशील का? नक्कीच नक्कीच नक्कीच. नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान. नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान. गजानन म्हणे वीर सिद्धिधारी, गजानन म्हणे वीर सिद्धिधारी. हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी, हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी. नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान. नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान. तर बघा मंडळी काय झालेलं आहे, गणपती आणि हनुमान या दोन्ही देवतांमध्ये युद्ध सुरू झालेलं आहे. कुठल्या कारणावरून? तर दोघांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण या कारणावरून. आणि स्वतःला सर्वश्रेष्ठ ठरवण्यासाठी म्हणून स्वतःच्या आयुष्यातील दाखले ते एकमेकांना देताना म्हणतात गजानन म्हणे वीर सिद्धिधारी, गजानन म्हणे वीर सिद्धिधारी. हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी, हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी. नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान. नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान. हो, तर असं हे एक कडवं मी तुम्हाला यातलं गाऊन दाखवलं. त्याच्यावरती डिस्क्रिप्शन असतं आणि यातील नियम पण असतात चित्रकथेचे. या चित्रांचे नियम असतात की त्यांना खालून आणि वरून अशी बॉर्डर असते. खालची बॉर्डर जरा मोठी असते, वरची छोटी असते. जी तोंड असतात माणसांची ती एकाच बाजूने दाखवली जातात. प्रत्येक एलिमेंट असेल त्यातला, दागिना असेल, हार असेल किंवा पर्वत असेल, झाड असेल, तर ते ब्लॅक बॉर्डरने रंगवलेलं असतं. मागची बाजू शक्यतो फ्लॅटच रंगाने दाखवली जाते. दुसरं कुठलंही चित्र घेतलं तरी तुम्हाला त्यात ते दिसून येईल. मागच्या बाजूला शक्यतो करून काही बारीक डिटेल असे केलेले नसतात. तोंड पण तुम्हाला दिसतील एकाच बाजूने दाखवलेली आहे अशा पद्धतीने. येस. तर अशा पद्धतीने काही नियम आहेत त्यांचे. तर ह्या अंगात तू दाखवलंस त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. तर ह्याच्या पुढे जाऊन आता तुका काय वाटतं की ही चित्रपती आणखी तुका खयपर्यंत पोहोचवची, म्हणजे त्याच्या पुढचा काय ठरवलंस तू? चित्रपती सगळ्या माणसांपर्यंत अख्ख्या जगात प्रेझेंट होई अशी माझी तरी इच्छा असा. कारण हे एक वेगळं माध्यम असा लोकांसमोर प्रेझेंट होण्याचं, जा आपण खूप कमी खर्चात लोकांसमोर सादर होऊ शकतो अगदीच. आणि लोकांना सुद्धा एक वेगळी लोककला बघूक मिळत. तर त्यामुळे ते काय लिमिट नाही असं मला वाटतं त्याच्या सादरीकरणासाठी. तर अजून
तू ह्या आपल्या जे आपल्या तुझ्या वयाचे जे ह्या नवीन ह्याच्यात पडण्याच्या दृष्टीने विचार करतात त्यांका त्या मुलांका किंवा पोरग्यांका किंवा कॉलेजमध्ये जे काय ह्या ठिकाणी ह्याच्यात कसे काय येऊ शकतील, काय सांगते त्यांका? माका वाटतं की जसे आता भजन मंडळ प्रत्येक गावागावात वाडीवाडीत आपल्याला बघूक मिळतात, आपल्या इकडे दशावतार मंडळ आपल्याला बघूक मिळतात. तर तशा पद्धतीचं ह्याचं सुद्धा शिक्षण जर प्रत्येक कॉलेजमध्ये मुलांना दिला गेला आणि चित्रकथेच्या माध्यमातून आपण वेगवेगळे विषय आयुष्यातले वेगवेगळे विषय कसे काय समजून घेऊ शकता किंवा आपल्या शाळेतले कॉलेजमध्ये जे काही सब्जेक्ट असतात तर ते आपण कसे काय समजून घेऊ शकतो चित्रकथेच्या माध्यमातून. तर ह्याचा जर शिक्षण शिक्षकांका दिला गेला आणि त्या मुलांना सुद्धा दिला गेला तर आपले प्रश्न आपण या चित्रकथेच्या माध्यमातून मांडू शकता, त्याच्यावर बोलला जाऊ शकता. तर नुसता व्यावसायिक दृष्टीने याच्याकडे न बघता एक सामाजिक बदल होण्यासाठी म्हणून आपण काय करू शकतो, तर तशा पद्धतीने याच्याकडे बघितलं तर अजून चित्रकथी खूप प्रबळ माध्यम ठरत, प्रबळ कला ठरत सादर करण्यासाठी. तर ह्या पोरग्यांना तू आता काय म्हणजे सल्लो काय देऊ शकतो की याच्यातून कसा पुढे काय करू पाया? काय करू पाया म्हणजे आता जे ठाकर आदिवासी समाज आहे गंगावणे मजगे तर त्यांच्याकडे जाऊन आपण याच्याविषयीची माहिती घेऊ शकता की चित्रकथेची नियम काय आहेत त्याचे किंवा ती कशी सादर केली जातात ती त्यांच्याकडनं त्यांची कला आपण बघू शकता आणि आपण आपले प्रश्न त्याच्यात कसे काय मांडू शकता. नुसते रामायण आणि महाभारत हे काव्य तर मोठी हतच, त्यात काय वाद नाही, पण आपण सुद्धा याचं जर सादरीकरण करूचा म्हटलं तर काय काय विषय मांडू शकतो हे त्यांच्याशी डिस्कशन करून याचे सादरीकरण आपण चालू ठेवू शकतो आणि एक वेगळी लोककला आपल्या समाजात रूढ करू शकतो, त्याचा पाया मजबूत करू शकतो. नक्कीच. तर याच्यातून तू आजपर्यंत ज्या काय हे केलं त्यात आणखी तू नाटकात पण काम करतस, त्याच्याबद्दल काय सांगायचं, तू खय करतं वगैरे? माझं आता शिक्षण चालू असं पुणे युनिव्हर्सिटीमध्ये ललित कला केंद्रात. आता मी मास्टरच्या शेवटच्या वर्षात आहे. तर तिथे फक्त म्हणजे लोककलेचं शिक्षण दिलं जातं असं काय नाही, तर वर्ल्ड थिएटर काय किंवा इंडियन थिएटर काय त्याचे वेगवेगळे प्रकार कसे आहेत त्याचं पण शिक्षण दिलं जातं. नाटकातली वेगवेगळी अंग खायची की ऍक्टिंग झाली, डिरेक्शन झाला, लिखाण झाला, तांत्रिक बाजू असतील, लाईट, मेकअप, कॉस्ट्युम, सेट, ह्याचा सुद्धा थंय शिक्षण दिलं जातं. तर त्या सगळ्या प्रकारचं शिक्षण मी थंय घेतोय. पण ह्याच्यापैकी अभिनय, दिग्दर्शन आणि लिखाण या गोष्टींवरती माझं जास्त फोकस असतं. तर ह्या करत असतेवेळी मी थंय वेगवेगळ्या प्रकारची जे नाट्य संहिता असतात त्याच्यातून अभिनय करतोय. आताच ॲथॉल फुगार्ट लिखित द आयलंड नावाचं नाटक माझा सादर होता, त्याचा 14 तारीखला आता प्रयोग असा. याच पद्धतीने आमचं थिएटर फ्लेमिंगो नावाचा जो ग्रुप असा तर त्याच्या काही नाटकांमधून मी सादरीकरण केलंय. बोरो नावाचं आता हिंदीतलं नाटक होतं, आता बिहारला आम्ही सादर करून आता येतो. तर अशा प्रकारची वेगवेगळी नाटकं असतात, त्याच्यातून अभिनयाच्या माध्यमातून मी कार्यरत असेल. या चित्रकथी आणि या नाटक ह्याचा कसा काय तू मेळ बसवतो? चित्रकथेचे प्रयोग हे शक्यतो मी तिकीट बेसिसवर लावत नाही अजून तरी. म्हणजे कसं त्याचा एक गणित वेगळा असा की तुम्ही मग थिएटर बुक करा आणि मग त्या थिएटरवाल्यांचं वेगळं चार्ज असतात, त्यामुळे मी त्या बंधात सध्या पडत नाही. माउथ पब्लिसिटी जी काय होईल त्याच्या आधारावरती चित्रकथेचे प्रयोग आतापर्यंत 2017 पासून आतापर्यंत चालत आलेले असतात. आता एक 4-5 प्रयोग झाले की 100 क्रॉस करेल चित्रकथी, 100 प्रयोग. तर त्याचे प्रयोग ज्यावेळी येतील त्यावेळी मी ते प्रयोग करतोय आणि इतर नाटकांचे ज्यावेळी असतील त्यावेळी इतर नाटकांचे म्हणजे पहिले जे का तारीख दिलेली असा थंय सादरीकरण करणं, थंय मग तडजोड नाही दुसऱ्यासाठी असं. आता या चित्रकथीचा सादरीकरण कसा केला जातात त्याविषयी माहिती सांग. अगदीच. चित्रकथी ही बेसिकली म्हणजे बसून सादर केली जाणारी कला. बसून म्हणजे
थोडक्या लोकांसाठी एक 30 ते 40 लोक आपल्या समोर असतील तर त्यांच्यासाठी ही व्यवस्थित सादर केली जातात. कारण ह्याचं एक मुख्य कारण असं की चित्रांची साईज ही माझ्याकडे सुद्धा आता एक्स्ट्रीम म्हटली तरी चालत 2x1.5 ची साईज असेल तर ही चित्र किती जणांना दिसू शकतील. तर तेवढीच जर लोक आपल्या समोर असतील, तेवढेच जर प्रेक्षक आपल्या समोर असतील तर त्यांना व्यवस्थित ही चित्र दिसतील. आपला आवाज सुद्धा बिना माईकचो व्यवस्थित त्यांना पोहोचतात कुठल्या तरी माध्यमातून पोहोचण्यापेक्षा. तर अशा पद्धतीन त्या सादर केल्या जातात. बसून स्वतःच्या मांडीकडून बसल्या जातात आणि मग स्वतःच्या समोर ती पेंटिंग ठेवली जातात. कथेकरी असतात, कथेकरीच्या बाजूत मग हुडूक वाजवणारं असतात. हुडूक म्हणजे शंकराचं डमरू असतात तशा टाईपचा वाद्य, झांज वाजवणारं असतात, हार्मोनियम वाजवणारं असतात. तर असं एक 3-4 जणांचा संच घेऊन ही कला लोकांसमोर सादर केली जातात. देवळांमध्ये म्हणा किंवा आपल्या इकडे अंगणात म्हणा, घराघरांमध्ये ही लोककला सादर करू शकतो आपण. तर अभिषेक ही आता तू लोककला कशी काय सादर करतोस? आता मी सादर करत असताना एकाच ठिकाणी माका बोलवलं जात नाही किंवा माका जे सादर करून सांगितलं जातात ती काही एकाच प्रकारची जागा नसतात. काही वेळा अंगण असतात, काही वेळा मुंबईच्या चाळींमध्ये जी जागा असतात किंवा मैदान असतात तशा पद्धतीची जागा असतात, काही वेळा थिएटरमध्ये असतात. तर जशी जागा असतात तसं मला फ्लेक्झिबल ठेवूचं लागतं. म्हणजे मी राजापूर सारख्या वृंदावनाच्या ठिकाणी गेले होते, इथे मंदिर होता आणि मंदिराच्या बाहेर स्टेज होता आणि त्या स्टेजवर लोकांका ती कथा सांगूची होती. लोक तर खूप होती, म्हणजे 100-150च्या पुढे होती, गावकरी सगळे होते. तर त्यांना दिसत कसा. तर मग बसून सादर केली जाणारी ही कला त्यावेळी मी उभं राहून सादर केले होते. म्हणजे टेबल घेतलं होतं, त्या टेबलावर मग अजून काहीतरी ठेवून त्याच्यावर पेंटिंग लोकांना दिसतील अशा पद्धतीने ती पेंटिंग ठेवली गेली होती. आणि मी कीर्तनकार जसं उभं राहता तसं उभं राहून ती कथा सांगितलं होतं. शहरासारख्या ठिकाणी असं होतं की प्रोजेक्टर आपल्याला उपलब्ध असतात. मग जास्त 50च्या पुढे जर लोक असतील मग प्रोजेक्टरवर चित्र सादर केली जातात, दाखवली जातात आणि मग लोकांना ही लोककला सादर करून दाखवली जातात. अशा वेगवेगळ्या माध्यमात ही लोककला सादर करते सध्या. तर नक्कीच. तर अभिषेक तू आता खयचो विषय सादर करतोस? एक मोठा प्रश्न माझ्यासमोर निर्माण झाला होता की मी ज्यावेळी या चित्रकथेचा अभ्यास करत होते त्यावेळी मी असं बघितलंय की जे माका पहिल्यांदा भेटले चित्रकथेची माहिती देणारे गणपत मजगे, तर त्यांनी मला सांगितले की आम्ही चित्रकथेसाठी रामायण आणि महाभारताचीच कथा फक्त सादर करतो. तर त्यावेळी माझं रामायण आणि महाभारताचं अभ्यास काय तसं झालेलं नव्हतं, म्हणजे वाचन कायच झालेलं नव्हतं. आपण जे काही टीव्हीवर सिरियल बघितलं रामायणाची तेवढंच आपलं अभ्यास, आमदाराम तेवढंच माहिती. पण प्रश्न असं पडला की कला तरी सादर करूशी असा परीक्षेसाठी, पण विषय काय निवडायचो. तर 3रं वर्ष माझं चालू होतं आणि पहिल्या वर्षात असताना मी गिरीश कर्नाडजींचा हैवदन नाटकाचा अभ्यास केले होते. म्हणजे मला त्या नाटक समजला नाही होता म्हणून मी ते 2 खरडे लिहून काढले होते की या नाटक नेमके हा तरी काय, तो विषय नेमको हा तरी काय. तर त्या नाटक समजून घेत असताना माका पद्मिनी, देवदत्त आणि कपिल या तिघांचा विषय सापडला. तर या तिघांभोवती फिरणारी ही कथा असा, आपला सेक्शुअल लाईफ कसा असता आणि आपली मेंटॅलिटी कशी असता त्याला आयुष्यात घेऊन, तर आपले शारीरिक संबंध कसे असतात, आपला त्याच्याविषयीचे विचार काय असतात, तर त्या विषयात घेऊन तो विषय मांडलो गेलो होतो नाटकाच्या माध्यमातून. आणि त्याला चित्रकथेमध्ये आपण कन्वर्ट करू शकतो असं मला विचार येलो आणि म्हणून ह्यो विषय मी निवडलाय आणि ह्यो विषय मी आता लोकांसमोर सादर करतो. पण ह्यो विषय आता जरा आमच्या दर्शकांना पण जरा सांग की बाबा काय आहे नक्की ह्यो विषय. बरं, सांग नक्कीच. ह्याच्यासाठी मी दुसरं चित्र घेते. हे बघ, ह्यो जो विषय फिरता ह्यो देवदत्त, पद्मिनी आणि कपिल या 3 माणसांच्या भोवती फिरतात. देवदत्त ह्यो ब्राह्मण घराण्यात जन्म केलेलो मुलगा असता आणि पद्मिनी ही त्याका आवडलेली मुलगी असता. आणि देवदत्त स्वतःच्या मित्राक सांगतात की माका पद्मिनी आवडता तर माका तिच्याशी लग्न करूचा, तर आमचा सूत जुळवून घे. तर कपिल त्यांची मध्यस्थी करता आणि त्यांचा लग्न लावून देतात.
देवदत्त हे बुद्धिवान असता, कपिल हे शरीरान बलवान असता. आणि पद्मिनी होता काय लग्न झाल्याच्या नंतर फक्त बुद्धिवान नवरा आवडत नसता, तर तिका बलवान सुद्धा पाहिजे असता. मग तिचं मन दोन्हीकडे झुरत असता. आणि एक देवदत्त हे समजून येता आणि तो स्वतः मारून घेता एका देवळात जाऊन. तर मग कपिल सुद्धा मारून घेता. आणि मग ही पद्मिनी ज्यावेळी देवीकडे रडत असता त्यावेळी देवी सांगते की तू मी आशीर्वाद देते ते पुन्हा एकदा जिवंत होतील. पद्मिनी त्यांच्या मस्तक त्यांच्या शरीरावर ठेवता, पण होता काय की त्यांच्या मस्तकांची ती अदलाबदल करता. म्हणजे कपिलचं मस्तक जोडता देवदत्ताच्या शरीरात आणि देवदत्ताचं मस्तक जोडता कपिलच्या शरीरात. आणि ह्याच्यातून एक वेगळी परिस्थिती निर्माण होता. आणि त्या परिस्थितीवर नाट्य कसा काय घडतं आपल्या आयुष्यात, तर त्या नाट्य हे मी या कथेतून सांगतोय. काव्यात्मकता आणि गाणी ह्या एक प्रमुख अंग असा या सादरीकरणाचा. तर त्या काव्यात्मकता आणि गाणी सुद्धा एक अजून एक या सादरीकरणात उभारी देतात आणि ह्यो कार्यक्रम हे प्रयोग अजून रंगतदार करतात. तू आता ह्या कोकण साथ लाईव्हशी बोललं, आमका तुझे सगळे गोष्टी दाखवलं सांगलं, त्याबद्दल कोकण साथ लाईव्ह पासून तुका खूप खूप अभिनंदन आणि तुझे खूप खूप आभार. धन्यवाद. कोकण साथ लाईव्हचे सुद्धा मनपूर्वक आभार की त्यांनी ही लोप पावत चाललेली ही लोककला असा चित्रकथी, तर तिच्याविषयी माहिती घेतल्याने आमका बोलवल्याने आणि त्याच्या प्रचारासाठी त्याच्या प्रसारासाठी तुम्ही हे कष्ट घेतलास त्याबद्दल कोकण साथ लाईव्हचे सुद्धा मनपूर्वक आभार. धन्यवाद.